तांदळाचे कुरकुरीत पापड बनवून तयार आहे। जबरदस्त कुरकुरीत होतात। कुडुम कुडुम खायला आवडत असेल तर हा एक जबरदस्त पदार्थ आहे। साऊथ इंडियन दक्षिणेचा प्रकार आहे हा। चेकल्लू असंही म्हणतात, पण खूप अफलातून लागतो। या दिवाळीला फॉर अ चेंज म्हणून बनवून बघा आणि फार झगझग नाहीये, फटाफट तयार होतो। नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण तांदळाचे पापड म्हणजे पापड्या किंवा कुरकुरीत पापड असं म्हणू शकतो। साऊथ इंडियन दक्षिणेचा प्रकार आहे हा। चेकल्लू असंही म्हणतात, पण खूप अफलातून लागतो। जिभेवर ठेवलं की विरघळतो। दिवाळीसाठी काहीतरी वेगळं जर बनवायचं असेल तर ही परफेक्ट रेसिपी आहे। म्हणजे तेच तेच गोडाचे मिठाचे पदार्थ करून कंटाळा आला असेल, जबरदस्त रेसिपी। तर सगळ्यात आधी 1 कप पाणी घ्यायचं कढईमध्ये। यामध्ये 1 चमचा चणा डाळ घालायची। तर चणा डाळ इथे स्वच्छ धुवून मी फक्त 1 तासभर भिजवून घेतली। खूप वेळ भिजवायची गरज नाहीये। मीठ घालायचं चवीपुरतं। कढीपत्त्याची पानं तोडून घालायची आणि त्याचा स्वाद खूप छान उतरतो। जिरं घालायचं अर्धा चमचा। बारीक चिरलेले हिरवे मिरचीचे तुकडे मस्त, आणि 1 चमचाभर तेल। आणि आता एक मस्त उकळी काढून घेऊयात। आता इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आली की 1 कप तांदळाचं पीठ घालायचं। पटकन मिसळून घ्यायचं। आता गॅस बंद करणार आहे मी। तर यावर झाकण ठेवूया। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग 10 मिनिट झाल्यानंतर ही उकड मी एका प्लेटमध्ये काढून घेतली। आता ही आपण मळून घेऊयात व्यवस्थित। पाणी घालायची गरज नाहीये वरनं, कारण हे परफेक्ट प्रपोर्शन होतं। तुम्ही बघू शकाल व्यवस्थित असं चिकटपणा आलेला आहे उकडलं। चला तर मग ही उकड व्यवस्थित अशी मळून झालेली आहे। आता हे जे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत हे Amazon प्रमाणेच तुम्ही WhatsAppवरही ऑर्डर करू शकता। नंबर आहे 9136822224। फक्त तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि नंबर कळवायचं। आणि आपली स्पर्धा जी वीकली कॉन्टेस्ट असते तीही चालू आहे। फक्त मसाला ऑर्डर केला की WhatsApp नंबर तुम्ही आम्हाला madhurazrecipe@gmail.com वर पाठवा। आता ही उकड छान मळून झाली की याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, पेढ्याच्या आकाराचे। तर हे छोटे छोटे राईस बॉल्स बनवून तयार आहेत। तर 1 कप तांदळाचं पीठ घेतलं तर 24 पापड व्यवस्थित बनतात, तांदळाचे कुरकुरीत पापड। आता काय करायचं, वॅक्स पेपर घ्यायचा। वॅक्स पेपर नसेल तर मग पॉलिथिन घेतलं काहीच हरकत नाही। आता यावर हा एक बॉल ठेवायचा, आणखी एक पॉलिथिन वॅक्स पेपर ठेवायचं आणि हे जस्ट असं प्रेस करायचं। दॅट्स इट, मस्त। आणि हे काढायचं। पटकन होतं। आता हे परत लाटायची वगैरे गरज नाही, कारण हे बऱ्यापैकी पातळ होतं या पद्धतीने केलं तर। परफेक्ट। याच पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेते आणि मग आपण हे तळूया। चला तर मग इथे हे चेकल्लू बनवून तयार आहेत आणि खूप सुंदर दिसतात, मला प्रचंड आवडतात। फायनल तळण्यापूर्वीच खूप छान दिसतात आणि तळल्यावर तर अफलातून होतात। तर इथे कढईमध्ये तेल गरम आहे। खूप साऱ्या दिवाळीच्या रेसिपीज केलेल्या आहेत। तेच तेल आणि तीच कढई मी कंटिन्यू करते, कारण एका दिवसात 3-4 शूट होतात। सो आता मी दुसरं तेल नाही चेंज करते। तर यामध्येच हे पापड घालून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे। छान असा एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं।
चला तर मग हे एक बाजू 3 मिनिट, साधारण 3 ते 4 मिनिट फ्राय करून झाले की टर्न करायचं, पलटी करायचं आणि दुसरी बाजूही मस्त अशी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची. चला तर मग आता हे मस्तपैकी एकसारखा रंग येईपर्यंत फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल खूप सुंदर रंग आलेला आहे. आहा, खूप सुंदर होतात हे. आता हे जास्तीचं तेल निथळून घ्यायचं, टिश्यू पेपरवर काढायचं. मस्त. आणि आता याच पद्धतीने पुढचे सगळे पापड तळून घ्यायचे. चला तर मग हे तांदळाचे कुरकुरीत पापड बनवून तयार आहे. अफलातून दिसत आहेत. एक मी तोडून दाखवते. मस्त, जबरदस्त कुरकुरीत होतात. कुडूम कुडूम खायला आवडत असेल तर हा एक जबरदस्त पदार्थ आहे. या दिवाळीला फॉर अ चेंज म्हणून बनवून बघा आणि फार झगझग नाही आहे, फटाफट तयार होतो. तर असे बरेच दिवाळीचे पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील. सेपरेट प्लेलिस्ट आहे, नक्की चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त कुडूम कुडूम रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.